नमस्कार मित्रांनो. तर हा मंडळाचा कंट्रोलर आहे. याच्यावर लिहिले रेटेड वोल्टेज 60 वोल्ट, 2000 वॅट, रेटेड एम्पियर 30 एम्पियर, कंट्रोल वोल्टेज 1.1 3.7 वोल्ट. तर हा कंट्रोलर मी अलिएक्सप्रेसवरून ऑर्डर केला होता. चालू होता काहीतरी प्रॉब्लेम आल्यानंतर वापरलं पण नाही अजून. हे कनेक्शन केलं होतं. मला नाही माहिती काय प्रॉब्लेम आला याच्यात, पण मी 60 वोल्ट दिलं होतं, पण नाही कनेक्शनमध्ये काही प्रॉब्लेम झाला म्हणून हा बर्न झाला. ज्यावेळेस फेल झाला त्यावेळेस वास आला होता बरं. आपण याला खोलून बघू काय होते, काय प्रॉब्लेम आहे. वगैरे वोल्टेज 60 वोल्ट म्हणजे फक्त 60 वोल्टवरती ऑपरेशन होतो, त्यापेक्षा कमी नाही, जास्त कमी. जास्त गेला तर त्याचं मॉस्फेट खराब होणार. 2000 वॅट पॉवर, पण मला आवडतं 2000 वॅट त्यामुळे तिथे खोलून बघू. कंट्रोलर हा कुठलाही मोठा खूप सेन्सिटिव्ह पार्ट असतो. कनेक्शन जरी खराब झालं, इकडे तिकडे एक वायर जरी जोडली गेली तरी पण हा प्रॉब्लेम तुम्हाला फेस होणार. तर मोटरला काय होत नाही. मोटरला तुम्ही 60 वोल्टचा कंट्रोल वापरला, 48 वोल्टचा वापरला, 7 वोल्टचा वापरला, काय प्रॉब्लेम नाही. कारण मोटर वाइंडिंग जास्तीत जास्त करंट देण्यासाठी बनवले असतात. कंट्रोलरचे मॉस्फेट त्यांना रेटेड एम्पियरच, याला दिलेल्या एम्पियरपर्यंत घेऊ शकतात. सेफ्टीसाठी थोडंफार जास्त होऊ शकतं, जास्त नाही. हे किती नोट आहेत? 6 नोट आहेत. हे हीटसिंकचे नट आहेत. हीटसिंक या नटला थ्रू हीटसिंक बॉडीला जॉईन केलेलं असते. आणि हे मेन नट हे खोलले की पूर्ण हे किती नट 6 नट. हे 6 नट खोलले की पूर्ण असेंब्ली, पूर्ण सर्किट बोर्ड बाहेर येणार. प्लास्टिकचं आहे बॉडी, म्हणजे हे वॉटरप्रूफ नाही आहे. हा हे आय थिंक वॉटरप्रूफ. पेस्ट वगैरे लावलेली होती. रबर पेस्ट आहे वॉटरप्रूफिंगसाठी. हे बघू खोलून काय होते. मला वगैरे वाटते याचा आवाज आला होता, फट असं थोडा आवाज आला होता. मॉस्फेट वगैरे बर्न झाला असणार याचा. घालली ना खोलून याचं बाहेर येतं. हे हिटिंगमध्ये ॲक्च्युली काय ना, मी हा कंट्रोल याआधी खोलला होता. हा प्रॉब्लेम मी आधीच नोटीस केला होता. मी व्हिडिओ बनावी म्हणून हा परत पॅकेजिंग करून ठेवला होता. तर हे असेंब्ली असते. हे मेन फेज वायर, हे 3 फेज वायर आहेत, 1 2 3. हे पॉवर प्लस मायनस आहेत. आणि हे छोट्या वायर सगळ्या बघताय तुम्ही ज्या या सगळ्या 1.1 to 3.7 वोल्ट वरती ऑपरेट होतात. हे 3.7 वोल्ट फक्त सेन्सरसाठी किंवा मग हॉल सेन्सरसाठी हे 3.7चं असतं कनेक्शन. हे मॉस्फेटचे कनेक्शन आहे सगळ्या. हे 5 वोल्ट, मॅक्झिमम 5 वोल्ट, 3.7 वोल्ट. हा तेच ते 5 वोल्टपर्यंत 47 वोल्ट. आतमध्ये काळे कोदळे दिसते. तर हा मॉस्फेट खराब झाला होता. याच्यामध्ये जास्तीत जास्त करून मॉस्फेट खराब होतात, किंवा मग एखादा कॅपॅसिटर जातो, किंवा मग ते 48 वोल्ट टू 3 वोल्ट कन्व्हर्टर आहे, त्याला प्रॉब्लेम येतो. आणि जर तुमचा
ह्याच्यातलं करंट हीटसिंकमधून बॉडीला जाऊ नये म्हणून हे जे सेपरेटर असतं, हा तो मॉसफेट खराब झाला होता. हाच मॉसफेट SKY सिलिकॉन SKD 502T हा मॉसफेट आहे का इथं, आतमधून बर्न झाला डायरेक्ट. फोकसिंग एक मिनटं. हां, हे ब्रेकडाऊन झालं आहे. हा मॉसफेट खराब झाल्यामुळे पूर्ण कंट्रोल खराब झाले. आता हा मॉसफेट रिप्लेस करावा लागणार आहे. खूप मेजर कंडिशन आहे. हा जो प्रोसेसर आहे तो जर खराब झाला तर हा जो कंट्रोल आहे तो कुठल्याच परिस्थितीत रिकवर होत नाही, रिपेअर होत नाही. हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे. हा प्रोसेसर 3 पॉईंट सोल्डरिंग जॉईन करावं लागतं, द्यायचा काही उपयोग होत नाही त्याचा. ही हीट सिंक आहे, ती ट्रान्झिस्टरने तयार केलेली हीट बॉडीमध्ये ट्रान्सफर करायचं काम. त्याचा इश्यू काय झाला होता की हा जो सेपरेटर कंट्रोल 48 वोल्ट सुद्धा चालतो म्हणजे मी नंतर ही चौकशी केल्यावर मला कळलं का 2 कंडिशन आहेत, 60 वोल्ट आणि 48 वोल्ट. 2 कंडिशन चालवण्यासाठी याच्यात 2 पॉईंट आहेत. कुठला तरी वायर आहेत 2. हां, या 2 ज्या वायर आहेत ब्लॅक आणि रेड, या 2 वायरी एकत्र केल्यावरती तो 48 वोल्टवर चालतो. नाही सॉरी, उलट झालं. या 2 वायरी त्या एकत्र केल्यावर 60 वोल्टवरही चालतो आणि वेगळ्या केल्यावर 48 वोल्ट चालतो. तर या 2 कंडिशन होत्या यासाठी. ते याचं चौकशी न करता मी डायरेक्ट 60 वोल्ट दिला, कारण ह्याच्यावर रेटेड व्होल्टेज 60 वोल्ट दिले म्हणून तो 60 वोल्टवरती चालवलं. त्यामुळे तो मॉसफेट खराब झाला. मग आता तो मॉसफेट मला ऑनलाईन ऑर्डर करून तो रिप्लेस करावा लागणार आहे, मग हे चालवणार आहे. कारण सध्या तर माझ्याकडं मॉसफेट नाही आहे, मग तो रिप्लेस होईल आल्यावरती. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.